मालवण स्पेशलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मालवणचं एक सुंदर असं पर्यटन स्थळ रॉक गार्डन आणि आपली मालवणची स्पेशल भेळ। चला तर मग रॉक गार्डन हे पर्यटन स्थळ मालवण बस स्थानकापासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे मालवण पोलीस स्टेशनच्या बाजूलाच आहे। तर रॉक गार्डन हे नाव का पडलं? मालवणमधील बीचवरच्या नॅचरल रॉक्स म्हणजे नैसर्गिक खडकांमध्ये बांधलेलं हे गार्डन आहे। याची निर्मिती खूप परिश्रमाने केलेली आहे आणि तेवढंच हे अप्रतिम आहे। मात्र इथे येण्यासाठी तुम्हाला थोडा जास्त वेळ घेऊन यावं लागेल, कारण इथे असलेली हिरवळ आणि बाजूला असलेला सुंदर असा बीच मन प्रसन्न करतो आणि इथून आपल्याला लवकर जावंसंच वाटत नाही। इथे आहे मुलांसाठी छोटा बोटिंग पूल, तसंच मुलांसाठी टॉय ट्रेनची सुद्धा सोय करण्यात येत आहे। इथून थोडं पुढे गेल्यावर आपल्याला इथे दिसेल एक छोटंसं मंदिर किंवा आपण त्याला घुमटी म्हणू। इथे स्वच्छतेची फार काळजी घेतली जाते। फोटो शूट करण्यासाठी अत्यंत सुंदर अशी ही जागा आहे। इथे नेहमी थोडी थोडी डेव्हलपमेंट चालूच असते। तुम्ही जर संध्याकाळच्या वेळी आला तर इथून सूर्यास्ताचं दृश्य खूपच सुंदर दिसतं। रॉक गार्डनमध्ये सर्व प्रकारची फुलझाडं आणि शोभेची झाडं तुम्हाला पाहायला मिळतील। ती वर्षभर हिरवीगार असतात। स्वच्छतेची थोडीशी काळजी घेऊन तुम्ही एखादी छोटीशी पिकनिक किंवा फ्रेंड्स बरोबर गेट टुगेदर पण इथे अरेंज करू शकता। इथे पुढे तुम्हाला रिसायकलिंगद्वारे केलेले स्टॅच्यूज दिसतील। आणि या बाजूला आहे मुलांना खेळण्यासाठी खूप मोठं असं ग्राउंड। इथे झोपाळे, घसरगुंडी, सीसॉज सगळ्या मुलांना खेळायला सोयी आहेत आणि इथे भरपूर बेंचेस आहेत। मुलांना इथे खेळायला सोडून तुम्ही आरामात गप्पा मारू शकता किंवा आराम करू शकता। इकडे स्वच्छतागृहाची पण सोय आहे। ही आहे रॉक गार्डनची मागची बाजू किंवा बाउंड्री। इथून आपण रॉक गार्डन बीचवर जाऊ शकतो। खूप सुंदर असा रॉक्सचा बीच आहे। इथे आल्यावर आपल्याला सेल्फी काढायचा मोह आवरत नाही, म्हणून या जागेला सेल्फी पॉईंट असं सुद्धा म्हटलं जातं। ही आहे रॉक गार्डन बीचची छोटीशी झलक। आता आपण मागे जाणार आहोत परत भेळ खायला। इथे मालवणी खाद्यपदार्थांचे भरपूर स्टॉल असतात, तर आपण आता जाणार आहोत या वहिनींकडे भेळ खायला। वहिनी भेळ बनवतात आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा आणि कमेंट पण करा। इकडेची भेळ आणि शेवपुरी खूपच टेस्टी असते। आपण पुढे सेपरेट हा व्हिडिओ बघूच। ही मालवणी स्टाईलची भेळ खूपच अप्रतिम लागते। तुम्ही जेव्हा रॉक गार्डनला या तेव्हा इथली भेळ शेवपुरी नक्की ट्राय करून बघा। खूपच चवदार असते आणि स्पायसी सुद्धा। चला तर आपण आता ही भेळची डिश घेऊन परत रॉक गार्डनमध्ये जाऊ, कारण आता झालं आहे काळोख। आणि तुम्ही बघू शकता दिव्यांच्या रोषणाईमध्ये रॉक गार्डन खूपच सुंदर दिसतं। खूपच छान रंगीबेरंगी अशी दिव्यांची इथे रोषणाई केलेली आहे, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं। तर अशा पर्यटन स्थळाला तुम्ही नक्की भेट द्या। भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये। थँक्स फॉर वॉचिंग।